नमस्कार, मी अर्जुन जाधव, श्रीराम बायोसीड जेनेटिक्सचा प्रतिनिधी. मी आज आलेलो आहे मैराळ सावंगी या गावी, ज्या ठिकाणी पीक पाहणी कार्यक्रम आणि चर्चासत्राचं मी आयोजन केलं होतं. त्या संदर्भात जे शेतकरी आहेत त्यांच्याशी आपण थोडीशी चर्चा करूयात, त्यांना हे वाण कसं वाटलं. राम राम भाऊ. राम राम. आपलं नाव? विठ्ठल सुभाषराव जाधव, राहणार मैराळ सावंगी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. मोबाईल नंबर 96-23-93-28-38. आपल्याला हे जे वाण आहे श्रीराम बायोसीड जेनेटिक्सचं 6001 संकरित वाण, आपल्याला कसं वाटलं? थोडक्यात आपण लागवड कधी केली? हे वाण अतिशय पाऊस काळाला उत्तम प्रकारचं आहे. याची 19 जून 2024 या तारखेला या वाणाची लागवड झालेली आहे. आणि लागवड झाल्यानंतर सरकीची थोडी साईज ठोकर आहे आणि उगवणशक्तीला 100% वाण चांगलं आहे. उगवणशक्ती 100% झालेली आहे माझ्या प्लॉटमध्ये. रोगाला आपल्याला काही असं वाटतं का की रोगाला कसं आहे वाण? या पानाच्या ज्यामध्ये लवचिकतापणा आहे, लवचिकतापणा असल्यामुळे ही व्हरायटी रोगप्रतिकारक शक्ती अतिशय चांगल्या प्रकारची आहे. थोडक्यात त्याच्यावर रोग जास्त प्रमाणात येत नाही, फवारण्या करण्याची गरज नाही. आणि मुळात याचं आणखी एक वैशिष्ट्य आपल्याला सांगतो, वेचणीला कापूस सोपा राहील आणि वजनाला प्रत्येक वाणापेक्षा तुम्हाला हे वाण जडच भरणार एवढी तुम्हाला माझी गॅरंटी राहील. बरं, आता हे वाण तुम्ही जे आहे नवीन घेतलेले, सुरुवातीला पाऊस खूप झाला, तर त्याचा काही अनुभव? आता माझ्याकडे जवळजवळ 25-30 एकर कापूस आहे, त्याच्यामध्ये बऱ्याचशा प्रकारच्या व्हरायटी आहेत. तर जवळजवळ सगळ्या व्हरायट्यामध्ये आमच्या महातपुरी मंडळामध्ये जवळपास 97-98% पाऊस गेलेला आहे. त्याच्यामध्ये ही व्हरायटी पावसाला कुठल्याही प्रकारचे म्हणजे अशी पिवळी पडली नाही, तिनं पाणी साचून तिला मर लागली नाही किंवा झाड डगमगली नाही. आणि या व्हरायटीचे एक विशेषता म्हणजे या व्हरायटीला उपफांद्या नाहीचे जवळजवळ. हे वाहन नवीन प्रकारचं लॉन्च म्हणा काही म्हणा बघा, तुम्ही बघू शकता की याला कुठल्याही प्रकारच्या उपफांद्या नाहीत. आपल्या शेतामध्ये आपण बऱ्याचशा ह्याच्या व्हरायट्या पाहिल्या तर त्याला खाली मूळ ठिकाणी म्हणजे जे झाडाच्या फोटवा होतो का त्याला त्याच ठिकाणी दोन तीन अशा प्रकारच्या उपफांद्या असतात ज्या की माल पकडत नाहीत. आणि याला त्या फांद्या नसल्यामुळे या झाडाला बुडापासून ते वर शेंड्यापर्यंत प्रत्येक फाट्याला बोंड आहे. बरोबर आहे, प्रत्येक फाट्याला बोंड आहे, बघू शकता तुम्ही. बघा, 4-4, 5-5 आणि बोंडाची साईज पण ठोकर आहे आणि बोंडा दोन ओळीमधलं बोंडाचं अंतर पण खूप कमी आहे. बरोबर आहे, जेणेकरून उत्पन्नामध्ये आपल्याला 100% फायदा होऊन जाईल. धन्यवाद भाऊ. धन्यवाद.